प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मुंबई स्टाईल सुकी भेळपुरीची रेसिपी आणि त्यासाठी लागणार आहे साहित्य। आपण सर्वात प्रथम आधी चटणी पाहूया, सुकी चटणी कशी बनवायची ते। आणि इथं मी साहित्य घेतले, चला तर फटाफट सुरुवात करूया। तर सर्वात प्रथम आपण इथं मिक्सरचं जार घेऊया। 1/4 कप इतकी कोथिंबीर, पुदिन्याची पानं, मी तिखट असलेली 4 ते 5 मिरची, 2 प्रकारच्या मिरच्या घेतल्यात आणि या झणझणीत अशा 4 ते 5 आणि मिरच्या घेतल्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 1 इंच अद्रक, 1/3 कप इथं फुटाणे, भाजलेले फुटाणे असतात त्याची साल काढून घेतली, पाव चमचा काळे मिऱ्याची पावडर, 1 टीस्पून भाजलेले जिऱ्याची पावडर, हाफ टीस्पून काळं मीठ, चवीपुरतं मीठ। आता याला झाकण लावून आपल्याला ब्लेंड करायचं। याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, आपण ड्राय चटणी बनवतोय। तर अशा पद्धतीने आपला हा सुखा मसाला बनवून तयार आहे। आता आपण भेळची तयारीने आपला हा मसालाही ते तयार आहे। तर मी यापूर्वी पण भेळ बनवण्याच्या अगोदर मी सर्व हे साहित्य तयार केलेलं आहे। तर मी इथं कांदा कट करून घेतलेला आहे, पुऱ्या घेतल्या आहेत, कशा बनवायच्या ते सविस्तर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे। आपण इथं टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, बटाटा उकडून त्याचे स्लाइस करून घेतले आहे, कच्ची कैरी कट करून घेतलेली आहे आणि ही हरभऱ्याची डाळ जी तळलेली आहे, रेडीमेड दुकानावर मिळते, खरमुरे, बारीक लायलॉन शेव, कोथिंबीर बारीक कट करून घेतली आणि फुटाणे। चला आता मग सुरुवात करूया। आणि मी इथं काय केलंय, कढईमध्ये मुरमुरे टाकलेत आणि आपल्याला ते असे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान क्रिस्पी होतील। आता मी इथे एक बाउल घेतलाय आणि आपण जे रोस्ट केलेले मुरमुरे होते यामध्ये टाकते। आता यामध्येच टाकूया 1 चमच फुटाणे, थोडेसे खरे मुरे, थोडीशी डाळ, 2 ते 3 पुऱ्या अशा कट करून टाकायच्या आहेत, 2 चमचे एवढे उकडलेला बटाटा, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, थोडीशी कैरीनं खूप छान टेस्ट येते, पण तुम्हाला आवडत नसेल तर मी स्किप केली तरी चालेल। 1 मोठा चमचा आपण जी हिरवी चटणी ड्राय करून ठेवली होती ती, शेव घालूया, थोडीशी कोथिंबीर आणि कुठल्याही चाटचा जीव म्हणजेच चाट मसाला। मग शेवटी टाकायचं हे अर्ध लिंबू असं स्क्वीज करून टाकायचं यामध्ये आणि आता छानपैकी असं हे एकजीव करूया। वाव, काय भन्नाट अशी दिसते आपली ही भेळ, खूपच बढिया। तर हे पहा, अगदीच भन्नाट, चवीला तर अप्रतिम अशी ही भेळ आपली बनवून तयार आहे। आता आपण सर्व करूया। त्यासाठी मी इथे घेतलाय असा पेपर आणि याचा आपण जसं चौपाटीवर किंवा बाहेर स्टॉलवर आपण खातो शेवपुरी, भेळपुरी, अगदी त्याच पद्धतीनं अशा पद्धतीने मी एक कोन बनवला आहे। आता आपण याच्यामध्ये भेळ टाकूया। अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख अशी ही आपली भेळ दिसते, चवीला अगदीच भन्नाट लागते। तर नक्की तुम्ही बनवून बघा। अशा पद्धतीने ही भेळ खायला तयार आहे। तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपी आजची तयार आहे। तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। थँक्यू।